साहेब साहेब आम्हाला न्याय द्या बा, न्याय द्या आम्हाला. झालं बाबाजी ते तर सांगा आम्हाला. सांगू साहेब मा पुरण मावावर घेतलं बाई इस्कूल. साहेब तो भांडणाली आला की तिच्या माग माग ती येते. साहेब तिच्या बरोबर ती भांडणाली येते आणि आपण असं तसं बोललो की बंद कपडे फाडते आणि म्हणते तुमच्या रशा तशा कशाच करीत म्हणते. बा साहेब मी तुमच्या जो कम्प्लेंट द्यायला आलो बा, माझी कम्प्लेंट लिहून घ्या बा, त्या दोघांचा काय करावा तुम्ही. बरोबर बरोबर असं आहे का ते पाहतो आम्ही. या टेन्शन तुम्ही ना आता ते कागद बिगद तर आणले सगळे, मग आता काय करणार पुढे? काय करणार आता काहीच नाही करणार. आता वावरात जोत बसणार फक्त. बुडा आला की आरसा दाखवला की झालं काम. आता काही टेन्शन नाही, कागद आपल्या जो आपल्या नावाचे आहे, कोणी काही नाही करू शकत बालबाका आपला आता. खरंच का? मग तर मस्तच झालं बापा. मला तर वाटलं बापा 2 दिवस म्हटलं होतं तुम्ही, ना तर म्हटलं बापा जाते आता आपल्या हातून. पण बरं केलं हे तुम्ही, तुम्ही खरंच लय हुशार आहे. पण ते लोक कव्हर करायला लागतात. मुन्शीराम कसा हाताशी केला म्या रातोरात, त्याच्यानंच मेळ आला हा, नाही तर मेळच येत नव्हता. आणि फुटली भांडा आता हे तर मुन्शीरामच्याच डोक्यावर फुटणार आहे, त्यालेच म्हणतील सारा गाव. आपल्याला कोणी काय म्हणणार, आपण काय केलं. बरोबर आहे तुमचं, पण का त्या मुन्शीराम भाऊ ना काही बोलले इकडे तिकडे ते स्वतःहून तर मग कसं होईन. आणि जर आपल्यालाच ते नाही केलं तर मग आपणच अटकू. मुन्शीरामची माही गोष्ट काय व्हायला, कोणाला काय माहित आहे काय, कोणाला माहित आहे काही. आणि मुन्शीराम चार लोक सोबत देखत बोलेल बी आहे. तू कोणी बी म्हणीन ना मुन्शीरामले, मले कसं आहे म्हणीन, मी काही बोललोच नाही. तर कसं आहे ते समजून घेत जा, कसं आहे तो शाळा पुढे. बरोबर डॉक्टर चालत आहात तुम्ही, खरंच तुमच्यापेक्षा हुशार कोणीच नाही. पण माना लागेन तुम्हाला. जाई बरं ते कागद इथे घेऊन मी चाललो वावरात. आता वावरात जाऊन बसतो, ते थेळलं येईन तडीसा आलं मग सांगितलं आधी. तर मी काय म्हणतो त्या डंगऱ्याचा काही मुलाजा नका करजा, दोन सपाटे मारजा. इकडे तिकडे काही बोललं ते बुड की कसं आहे आता ते बुड बोलीन, सनसन करीन ते बुड. आणि देणारही नाही आपल्याला काही असंही म्हणीन, चांगले रपाटे मारायचे सपाटे. आता काल लागते आपल्याचा कागद असल्यावर, आरसा असल्यावर काय मारा लागते कुणाला, काय मारतोय डोंगऱ्याला. मेला फेला अजून मध्ये जेला जा लागेल, मारायचं कामच नाही. आपल्याला कागद असल्यावर काय. कसं म्हटलं तुमचा बापला ते डंगर लय अगव आहे ना, ते कसं कोणाचे चालू नाही देत बरं, म्हणून राहिली मी. अन ते 2-3 डंगरे बी आहेत बरं त्या बुड्यासोबत, त्याचंही पाहिजा. ते कसं ते बी मचमच करतात, ते बी बोलतात बापा काऊन घेतात त्याची वळ काय सांगा. तिकूनच बोलतात ते, काय देते हे बुड काय सांगा, चाबी फिरवते त्याच्या. थोडं पाहिजा बापा, नाही तर माझं तर म्हणणं आहे आता आपल्या जो कागदही आहेत सगळंच आहे. मी तर म्हणतो तुम्ही घरीच थांबा, आपच येतील ते गाठी. गावात सारं माजून होते, माजून केल्यापेक्षा तठीने जाईल बुडत वावरात. वावरात 2-2 झपकी मागल्या आता सारस होते. काही टेन्शन घेऊ नको, आणि थ्री लवकर जाय भाई उठ. सारे बायन माणसं आपल्या दारी उभे राहतील, चांगले दिसते काय ते. आपण एक तर इज्जतदार लोक, हा असं केल्याने जमीन काय, चार चौघ आपल्याला काय म्हणतील, हा आपली इज्जत देणार नाही काय, हा आपल्याला खराब म्हणतील ना लोक. त्यापेक्षा वावरात बरं. बर बर थांबा तुम्ही, मी आलीच कागद घेऊन. शिवला बरोबर गेलं गळ तुझ, तुले जमलं रे गळा. हे ना बजेगी बास, ना बजेगी बास रे वावरे ना रे. झालं फेरीपत्र काही आले, टेन्शनचं काम नाही, भांडणं करायचं काम नाही, काहीच नाही. आता वावरात गेला की वावर तू या, टेन्शनचं काम नाही. आता शिवलाल गळा तू लयच हुशार आहेस. हो हे घ्या आणली मी थैली. आणि मी काय म्हणून राहिली, हे थैली देसान गिसान नाही तर कोणाच्या हाती. घे बाबू जरा शिक सांभाळ, कसं करू नका. हे सगळी थैलीच आपलं सगळं आहे बरं, नाही तर मग काही लागणार नाही आपल्या हाती, नाही तर बसा लागेल आपल्याला ठोकत. एवढा झामला समजत का, एवढे मोठे माझ्या कागद मागद जमा केले निका बयाड समजत तुम्हाला. बयाडची गोष्ट नाही, मला तर माहित आहे तुम्ही लय हुशार आहे. पण कसं सांगता नाही, आठवण नाही राहिली की कसं माणूस कुठे इथून देते, असं म्हणून राहिली मी. बाकी काय नाही बा. बरोबर भाषण बंद करतोय, चाललो मी. बर झालं आता आटेकर वावर भेटला आपल्याला, काही टेन्शन नाही आता. आता कसं मस्त मजे के साथ खाल्ल्या जाते आता, जे म्हटलं ते काजू बदाम पिस्ता. बापा काही टेन्शनच नाही आता, नाही तर मला तर टेन्शनच आलत बापा. आता म्हटलं जा लागते का नेंद्याला. आता काही खरंच नव्हतं, अशी उमेदच नव्हती बापा की आपल्या इकडे येईन वावर. पण कसं मा नवरा खरंच बापा माना लागेन, मा नवऱ्याला लस हुशार आहे.
बाबू घंटा लय नाराज दिसून राहिला तू. काय सांगा बुट बा, मावडीने दाबून हाणलं मले. हलतो राजा तुमच्यासोबत रिकामे काम करायला पुरत नाही बा. मावडीने कोणतरी एकाचे दोन सांगितले. मावडी टेम्पो घेऊन उभी होती घरी गेलो तर. जाऊ दे रे बाबू, त्या गोष्टी कुठे विचार करतो रे. माय मारतच असते बाबू. माय बुडी म्हणते बाबू ते लोक करून देत नाही म्हणते. तू काही कमावत नाही धमावत नाही म्हणते. तिले तुले काय मी का उरा मा उरा बसून खाता म्हणते. कमाल जात नाही धमाल जात नाही म्हणते. कशी म्हणते बा माय माय सांगा बाबू बा. आता माय माय जर लग्न करून जाणार तर मग कसं होईल. मग पुढे माझी संतती गिनतती कशी होईल बाबू. पद्धतशीर होते सारं. काय टेन्शन घेऊ नको तू. अरे पायरी शिवले शिवले पायरी पिलीच काय झालं हराम खोरा ना. अरे आहे तो सीसीटीव्ही वाटीचा हे मट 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 पाहतातच माझ्याकडे पण. आता जाते बुडे जो खबर इकडे पास नाही लागत सिद्ध निघा लागते खरं खरं. गडा तू वावरात गेला. आता वावरात गेला रे तू बरोबर घंटे तर मोतीरामाबाल बोलवून आण बरं वाटलो. दादा आम्ही नाही जात. हा रोजदारी देशांत मिळले तर जातो मी. फुकट नाही जात मी. आता फुकट काम हमाल्याकडनं सोडलंय. माय माय म्हणते फुकटच्या हमाल्याकडं तर म्हणे बाबू. रे राहू दे तू. हा कोंदिल मी आहे की नाही मीच जातो. तू थांबटीसा कोंदिल. तू काय कर माहित आहे का. तू जाय नामदेवली सरपंचाला पाय आणि मी आणतो मोतीरामले. तसं करू मग. काल त्या बुड्याला पाहून राहिले तुम्ही. सरपंच नाम देव काय आहे भानगड काय आहे. तो शिवला गेलाच गेला कोणा कामाला गेला थैली घेऊन. तुम्ही काल चालले. तुम्हाला काय टेन्शन आलं. तू तुले अजून समजत नाही लहान असतो. काम करू करू तर सर्व आया चाललो. मला कोणा कामाचं ठेवलं नाही तुम्ही ना मुकड्यानं. काय झालं तर. काहीच झालं नाही. त्या बुड्यासोबत तू वावरात जाय मग समजतील काय आहे. तर जातो काशी. काशी इकडे ना. काय ना हा बुडा घडी घडी आवाज येऊन राहिला. पहिले ने सुसू दे ना पहिले सुसू दे. इकडे ना तू. ते पुढे पुढे करत राहाय ते ऐकतच नाही बाय. काय म्हणणार तुमचा. काय आवाज येऊन राहिले एवढ्या घडी घडी. जराशी ते शांत राहा ने बापा. ते तू हे वचकाचक करणं बंद कर. सांगा ना मग काय म्हणणार आहे. तर मा डोक्यात घुमून राहिलं वावराच. वावरावर ताबा कधी भेटते मली. तो मुळशीराम समाधान बोलले म्हणतात म्हणून घोर झाला त्या दिवशी. नाही तर माहीत इच्छाच नव्हती त्याला द्यायची आराम करायला काही. हा काय मध्यम मार्ग काढला काय माहित होता मुन्शीरामनं. चा लागेल मला भेटा लागेल त्याला. गावातलं कोणी बोललं तर नाही म्हणता येत नाही. त्याचं मग तेच मंडळावर पडतात. आपले विश्वासदार बोलतात ना ते म्हणतात किंवा समोरचा माणूस ऐकीन म्हणत. आता कसं म्हणतं ते हो नाही तू नाही करताल तरी मले नामदेव सरपंच म्हणे गुरुबा म्हणे तुम्ही काय काम करू नका फर म्हणे. पण तरी बी आता मी त्या म्हटलं ऐकेला द्यायच्या. तुम्ही एकदा जाऊन आता त्याला भेटतो. स्पेशल कोटरा पाय माझ्यासाठी भीक मागेले. अरे तुली अजूनही अक्कल नाही तुली. अजून गावात भीक मागितलं तुन अजूनही पोरा इकडूनच जात. नवऱ्याचं ऐकत जाईन कधी कधी. अदलं पाया गमवलं सारं तुम्ही नवऱ्याचं नाही ऐकलं तर. मा ऐकलं असतं पहिल्यापासून तर हे दिवस पायाची गरज नसती तुले. भीक मागायचं काम नसतं पुढलं. आज बँक बॅलन्स डमडम असतं आपल्याजवळ. पण तुनं पहिल्यापासून माशिवल्या माशिवल्या येऊ द्या येऊ द्या बस. आणि चिवल्या चिवल्या केलं तुन. मेल्याशिवाय दिली फुटी कोवळी देणार नाही. आणि त्या मुन्शीरामनं समाधान जरी म्हटलं गेले वावर द्या तरी मी देणार नाही. हा 8 एकरातला 1 गुंठा सुद्धा भेटणार नाही त्याला. हे फायनल डिसिजन आहे आपलं भाऊ. हा आपल्याला काही भीक मागणं नाही. जदलं होईन तदलं होईन. ज्या दिवशी वाईन नाही झालं त्या दिवशी ठोक्यान दे आणि ठोका खाई. पण त्याला मी देत नाही माहिती मी. काय चालू आहे रे बा दोघे. काय कुस्तम कुस्ती खेळता का बा. काय सांगू तुम्हाला. आता हा माणूस माझे भांडल्याशिवाय राहू शकत नाही ना. जाता भांडणच करते उभा माझ्यासोबत. कसा काल तर तू सांग तू येसा हिचं नका ऐकू. जाईल केसा हे नाहीतरी. तुम्ही दोघ जण भांडणं करू नका. हा मला माहित आहे कोण भांडणं चालू आहेत. एक आहे अंगशी एक आहे जांगशी. त्याच्यावरच भांडणं चालू असतील. मोतीराम तू चाल वावरालो एक गोष्ट आहे. सांग ना तू येईल काय भिवून राहिला का तू. सांग सांग अटी सांग नको भिव. मोतीराम शिवल्या गेला वावरात. हा मोठी थैली मैली होती ते याज ते काय वावरावर ताब्या घेत्या काय माहित तो. चाल बरं लवकर उठून झटकनी. बरं चाल ना मग चाल. ती एक गोष्ट सांगितलेली मुळशीरामली सोबत घेजो बरं.
मुन्शीराम असल्याशी जमत नाही ते घेतून मुन्शीरामली सोबत पहा त्याले तो पहिले घ्या लागी तूच म्हणतात आहे की नाही चाल मग चाल हे खेळ पहिल्यापासूनच अडेल होता आणि आताही अडेलच काम करून राहिला मा म्हटलं ऐकतच नाही ना आता काय वर नेते काय स्टेट बांधून काय सांगा हे खेळलं पोरायला देऊन नाही राहिलं तर घेतले माझं वीज पूर्ण डबल टाब्यात आता काही टेन्शन नाही राहिलं बाबा शिवलाच पोराले काही नाही चलडूल खाती तुझ्या पोरगा टेन्शन घेऊन होतो आता ह्या कागदही आपल्या जात जमीन आपल्या ताब्यात काही टेन्शन नाही आता तरी मना बुडे हिसकीतो आता काय करशील तू कसा करशील आता वंदे कागद आपल्याच वाट मुन्शीराम भाऊ पावला आपल्याला मुन्शीराम भाऊले काही ना काही द्यायला लागेन आपल्याला गांधी पार्टी माटे धाब्यावर देऊन टाकू हा मुन्शीराम भाऊनच काम केलंय नाही तर जमतच नव्हतं त्या दिवशी तर अटकला होता आपल्या अध्याय बरं झालं बाप्पा जमीन गिमीन भेटली आता काही टेन्शन राहिलं नाही पाहिरे पाहिरे तू मुन्शीराम तडी उभा चाल चाल लोक बाबू मुन्शीराम बाबू मुन्शीराम उडवा ते वावरात आपलं होते निपटत नाही का तू हा चाल ना बाजा वावरा लोक चाल ना ते निपटून टाकर वावरा तू काय अटकतो का बाबा मला तरीचा सपाटी खायला होतो मी तर जात नाही सांगतो येईल काही मी युवा मी आलोच तो पण मुली घरचे कामं लो साजरा काल महालक्ष्मी उठल्या आपल्या घरच्या आता ते जे कामं राहिले वा कामं लो येत ना त्याचा आलोच तुम्ही बाकी जमत नाही राहिले ना चाल ना तू काय नाटकं करून राहिला तिकून आल्यावर करू आपण डुबा सांगा बा आता एवढा महालक्ष्मी हा कार्यक्रम माघरी झाला आता ते बाबा पसरा पसरा पडेल माखुरी ते कोण करी आणि तिकून आल्यावर करू म्हणजे तो बायको कोण करी नाही झाली चालणं गड्या चालणं हा एक तर तू बोललेलास मदत मदतला माणूस लागेन की तडीसा काय लटकतात कर मुली काय ना झोल वाटून राहिला मुली याच्यात मग ती अशिवल्यानं काहीतरी केलं चाल बा चाल तू याशिवाय जमत नाही दे तू बोललेलास ना दोन दिवसात काय ना काही निर्णय देतो तू निर्णय दे तडीसा आम्हाला चला बा तुम्ही एवढं म्हणून राहिले तर चला की काय ना काही होर होतरी बा भेटेलेर बा चालान त्या वावरालो तो शिवल्या गेला थैली मैली घेऊन आणि तो रघू जायला त्या मोतीरामच्या घरी त्याला बोला आले ते मोतीरामले आणून राहिला तो चला लवकर निपटून टाकू दे काय बुड बा शायनी लोक आहेत ते ऐकत नाही बा ते बुडे ऐकत नाही तो पोरे ऐकत नाही फालतू तरी सजाऊन हिर मुसले तोंड करायला पुरत नाही आपण सरळ सल्ला द्यायचा त्या लोकांना ऐकू येत नाही बा एवढ्या बारीनं मोहून ठाक टाकूल काही त्याच्या मनात पोळ झोनको माझ्यासाठी चाल बा राजा बुडबा तुम्ही म्हणून राहिले घडी घडी आम्हाला आपलं ऐकत नाही काय नाही मोशीरामचं समाधान ऐकलं ते मोडतीन बा काय तर आपण काय मंदात अवघड यायच्या मनातले माणसं घेऊन जायला पाहिजे की वावरा तुम्ही दोघं जण असल्याची होतच नाही ते काम ते सारा चॅनमॅन आवलं का माझा उद्या तू बिशी आता सुंदर गेल्यावर माहितच पडेल तुम्हाला काय येतं ते आपण तो जो आपला शक होता की नाही तो खरा रघुनं कानानं ऐकलो हा चला लवकर अटो बरोबर बा आता बुडवा तुम्ही एवढं म्हणून राहिले तर चाला बा एवढ्या बारीन देऊ करून त्या बुड्याला निपटून देऊ पण आम्ही सांगू तसं ऐकायला की त्या बुड्याली रिपोर्ट द्यायला लावतो ना त्याला चालणार तू तू काय टेन्शन घेऊन राहिला हिरो वावरात न घुसू ना तू वावर नाही घेते माया आहे ना काल निघलो बरं वावर आहे बैर कोण मले म्हणणार आहे वावरात घुसू नको म्हणून हा वावराचा मालक मी या वावर माया तुम्ही काय आले अटीस हा कोण आहे तुम्ही ओळखत नाही मी तुम्हाला कोण आहे तुम्ही बापा रे काही पुढे गेला गडा तू तर दिवसात भुलला वाटते तू सांग रे मुन्शीराम बोल काही तरी बुडबा दोघ बापले काय म्हणतात मी काय बोलू बा तुम्ही निर्णय द्या बा काय तो आता तुमच्या दोघ बापले काय भांडण मी काय सांगू अरे गडा शिवलाल मोतीराम ना ताब्यात घेतलं ना वावर वावर मोतीरामचा आहे ना तू काय घुसून राहिला वावरात चाल होय निघ घरी घरी जा कस बरं सांगितलं राजा बुडे बा मला माहितच नव्हतं मा बुड्याचा वावर आहे म्हणून काच मा बुड्याचा फुड्याचा वावर वावर माया मुतीराम समाधान लावा दे समाधान लावा समाधान समाधान ओ बोरा समाधान इकडे निपटला नाही का तुमचं अजून तुम्ही निपटणारे दोघ जण समाधान हा मुन्शीराम तुम्हीच गायब आहे तर निपटीन कस तुम्ही म्हणा दोन दिवसा टाइम द्या म्हणून शिव लागले दिला मग म्या निपटान ते काय आहे तर काम गळ असं पाहिजे की आमच्या अगोदर निर्णय द्यायला पाहिजे तुम्ही तडक फडक काय करून काय राहील तुम्ही दोघ जण तुमचं ऐकाच का फक्त मग आम्ही मला असं वाटलं तुम्ही आपसात करून घेतलो घरच्या घरी आम्ही काल डॉक्टर ताप घ्या त्याची भांडणं मोडले आम्ही फक्त अरे दोलिंदेरा सोबत आपसात घेऊ का मी हजर मला दावखान्यात नेत नाही काल जाऊ का मेलो की नाही हा पाणी टाकायला येणार नाही मातोंडात आणि दोलिंदर हा काही कुठे
याले वावर फावर काही देत नाही रे भाऊ मी आता. निघ लवकर वावर आहे रे शिवल्या निघ. दलिंदर बापा काही कुटेल नाही तोंड पुढे पुढे चालून राहिलं आपलं दहा लागतात टीस का बरं दाखव बरं निघ लवकर. ते मला वावराचं काही सांगू नका वावराचे बंद कागद मानावर आहात कागदोपत्री बी वावर मानावर आहे पण पेरेल बी मॅच आहे वावर तुम्ही काय आले अजून राहिले वडसा आय त्या निवृत्त करेल अरे असो दाखव बरं कागद कोणत्या क्रियाच होत घे बरगडा रघु वाच बरं कागद. हा मी पहिलीच जाईल नाही हा म्हणतो मला कागद वाच सांगा आता आपल्याला तो भोपळा येते हे कागद. हा कोण आहे तुमच्या वाचणार तर वाचणार आले तर मीच पाहतो काय काय बरं रे मुंशीराम फायबर हा कागदात काय लिहिलाय पुढे माझं विचारच तर करून राहिल तो विचारच करून राहिल तुम्ही हा फौज फाटा आला नाही अजून आला आता फौज फाटा मुंशीराम वाचा कागदात काय दुवा हे बंदी जमीन शिवलाच्या नावावर होईल हो हे पेरीपत्र काय शिवला आणि नामदेव हे पाय बा हे काय पेरीपत्रक आणलं बा या पोऱ्यानं कुठे आणलं होतं आणि पेरीपत्रक याच्या नावाचं कसं काय रे बा बुडवा काय घाबरू नका तुम्ही पेरीपत्रक त्याच्या नावा झालं म्हणजे काय त्यानं का जमीन नार केली का खरीदी खत दाखव म्हणा खरीदी खत सातबऱ्यात नाव दाखव म्हणा ते अशिंत बापर वकील आले का वकील नामदेव वकील का हो कधीपासून वकील करायला लागले म्हणजे तुम्हाला जातच नाही वाटते वकील करायचा शोक जातच नाही तुमचा फुकटचीच वकिली करता कुठे बी एवढा साधा नियम माहित नाही का कशेल त्याची जमीन पेरीपत्रक माया आहे 10 वर्ष झाले वाहून राहिलो संपला विषय नावावर माया लागली जमीन शिवला असे कागद तर कोणी कोणाच्या काढी तू कोणाला चिवत्या बनवून राहिला आम्हाला चिवत्या बनवून राहिला का तू बंद गाव चालवतो बाबू मी पण सरपंच हे आता कागद याच्या नावाचा आहे आपण काहीच नाही करू शकत बरं मुलला आता हे शिवला देऊन टाका वावर आता चला हा आता शिवलाच्या नावाचा कागद आहे तर काय करणार आपण देऊन टाका वावर शिवला बाबू मुंशीराम देऊन टाकू का शिवला वावर अरे तू का मला का दूध पियेल तर बेते समजून राहिला का तू की बोंगे समजून राहिला किती खाल्ले ते अजून तू ना मिली भगत करायचे का हराम कोरा गावातला काम आहे ना म्हातारा माणूस आहे समोर जा काही लाज वाटू दे जराशी एक तुही म्हातारा होशील ना बाबू तू या पोटी पाठी आहे ना त्याला विचार करत जाय ना कोण्या गोष्टीचा काय हराम कोराची संगत करून राहिला तू लाज वाटायला पाहिजे तुले काय नाही वा मी तर तुमचं मुळे गेला अरे बाबा मुंशीराम एवढं येड्याचं नोक घेऊ ना तुझे भांडं फुटलं गळ्या आणि समाधान तुझे भांडं फुटलं रे दोन दिवसात निर्णय देणार होते ना हा दिला का निर्णय कागद आणायचा कुठून बनून हा निर्णय दिला का आम्हाला वाटलं 2 एकर यायला द्या बा 2 एकर चाल द्या 4 एकर तुमच्यासाठी असा काही निर्णय देसाल तुम्ही तर हरामखोर होती इकडे शाळा भरवली वकिलाला जाय भेटायली अशी कर असं खरी दुखत बनून आणते या जोडून अरे काही सांगत होता काल टुबुल टुबुल तू तर मी सांगून आलो काही बोलून राहिले तुम्ही बाबू आमच्या कानानं ऐकलं ना रे आम्ही ना कानानं ऐकलो ना काल चिवत्या बोलून राहिला तू आम्हाला आता पण जो कागद यायची जमीन देऊन टाका तुम्ही आणि ते मला काही माहित नाही मी काही बोलेल नाही बा कागद कागद काही सांगू नका आम्हाला ते कागद चिवत्या बनवायचे कागद आहेत ते बुडे बा त्या कागद दिवसात ठेवू नका बरं आमच्या जो ओरिजिनल आहे आम्हाला माहित आहे ना मोतीराम बुडे येणार जमीन आहे म्हणून जमीन घेता पाहतो बा वावरातून निघ बाबू नाही पोलीस वाने आली जप जप जोडायला लाईन तुले फालतो काही मस्ती येऊ नको वाटेचा राजा बुडबा जन्म दिलाय तुम्ही पोर आले तुम्ही राजा त्यासोबत असं करू राहिले काही मुली छानपणा शिकू नको आणि मा बाप काही बनायचा प्रयत्न करू नको होतो हा तुही मला माहित आहे काय असत हा निघ रे भाऊ तू शिवल्या निघ तू वावराय बहिर काही निघत वावराय बहिर काय करता तुम्ही तुला दाखवतच रे आता त्या दिवशी घन मारला नाही आता नक्कीच भेजा बाहेर पाडतो त्या चल निघ लवकर वावराय बाहेर वावराय बाहेर निघ चाल त्या बुड्यान बाबू त्या दिवशी तुला वाचवला आज नाही वाचू शकत तो बुडा त्या बाबू कच्ची सोड तू माया काही घेणं नाही बाबू मला दत्तक घेला तू सांगू नको हे बेस्टेट माहिती आहे भेजा खाऊ नको माझा निघ लवकर वाराय बाई वाराय बाई निघतो हंडेल मज होत आज आज पुरा हंडेल मी न आले हराम खराब होईल चाल ना दाखवतोच गडे मी आले हिसका दाखवाच लागते आता मला हराम खराय लढायचा हे बुंदी मावारच तुटून पडती सध्या स्थितीत नाही मारायला बरं 2-3 दिवसाने याचा काटा काढायला पुढे काय चाललाय का भामट्या सुत्र्याचा वावर पाहिजे वावर अरे आता द्या तुम्ही काढून मला मी पाहिनच मग तुमचं काय दादागिरी करून राहिला तुम्ही वार दादागिरी करून राहिलो काय होती करून घे एका एकालेच पाहून घेणार थांबा तुम्ही एका एकालेच पाहतो मुंशीराम तुम्हाला शोभलं काय का लांब लेकरू आहे तुम्ही त्या पांडे झाले तुमचे एवढी अक्कल तर पाहिजे तुम्हाला कोणाकडून हा कोणाकडून नाही 2 पैसे मटन फाटन दारू मारू भेटली नशीन प्याले तर गेली चुकून हा लाज वाटू द्या ना तुमची हाल हेच होती ना भाऊ नाही चुकलो बा मी बैका झालतो सोडून द्या मला तुम्ही घंटेला जाऊ दे सोडून बा आता काय करा तुम्ही उठून निघले की पहिले पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन टाका त्याची हो मागे पुढे पाहू नका आता कालचे म्हणजे मागचे दिवस पुढे यायला काही टाइम नाही लागणार
आता सांगून राहिलो मी तुम्हाला कोणा म्हटलं ऐकून बघा आता कंप्लेंट देऊन टाका तुम्ही बरोबर तुम्ही म्हणून राहिले तर कंप्लेंट देऊन टाकतो मित्रो व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा तुमच्या गावातही जर अशी परिस्थिती असेल कोणाची तर शिवू नका देऊ गावातल्या गावात मोडून टाका हा याच्यात काही भांडणात पडेल नाही आहे एक गुंठा कमी की जास्त याने काही होत नाही माणसाचं हा मित्रो चला मग सबस्क्राईब करून टाका चॅनलला आपल्या धडधड सबस्क्राईब करा 10,000 व्हायला पाहिजे आपले पण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट मध्ये सांगा मी चाललो पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन देतो शिवल्याची मग काय टेन्शन नाही आम्हाला साहेब आम्हाला न्याय द्यावा न्याय द्या आम्हाला बाजी ते तर सांगा आम्हाला सांगू साहेब मा पोरानं मावावर घेतलं बाई इस्कून मोठी कुराड घेऊन आलं तर मला मारायला दोन थेंब झालं साहेब असं पहिले मोडलं बा आता गावातल्या गा पण आता काय जमत नाही साहेब आमची कंप्लेंट घ्या बाजू आणि त्याला अटक करायला लवकर काय तो सजा द्यावा त्याला काहीतरी गंभीर बाबा आहे एखाद्या म्हातारा माणसाला तो त्रास देतोय हा त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे काय नाव आहे नाव काय आबाजी त्याचं शिवला त्याचं नाव शिवला साहेब साहेब तो गुंडा आहे साहेब त्याची बायको त्याच्या विषयी गुंडी ना आपण जर आवडायला गेलो की नाही धावण्याची तांगार ते बाई म्हणते तुमच्यावर काही अशा तशाच कसे टाकू बाईले जरा देऊन राहिले ढमक राहिले फलाड करू राहिले नवऱ्याला बाई कोणते बुड्या पोराले बुड्याला मारायला होते बुडील मारायला होते भाल मारायला होते सांगा साहेब यातला जर एखादा जीवन गेला मग काय करतात तुम्ही काय सांगू मा पोराची बायको लस भावन आहे साहेब साहेब तो भांडणाली आला की तिच्या माग माग ती येते साहेब त्याच्या बरोबर ती भांडणाली येते पण आपण असं तसं बोललो की बंद कपडे फाडते पण म्हणते तुमच्या अशा तशा कशाच करीत म्हणते बा साहेब मी तुमच्या जो कंप्लेंट द्यायला आलो बा माझी कंप्लेंट लिहून घ्या बा त्या दोघांचा काय करावा तुम्ही बरोबर असं आहे का ते पाहतो आम्ही मी या टेन्शन पाहिजे झोपलो नाही 8-10 दिवस झाले आम्हाला नुसतं तेच दिसतात दोघं नवरा बायको कधी येते कधी कुरा टाकीन मस्त गात भेला आम्ही मा पोराले तर जाणून मारते राजा घरात जाऊन बायकोली मारलो राजा बुडीले पण मला मारायला आलता पण हा गोंट्या होता पण वाचलो खरंच आहे हो साहेब खरंच आहे आबाजी काही टेन्शन घेऊ नका आम्ही आहे तुमच्या पाठीशी तुमची कंप्लेंट वगैरे लिहितो आम्ही सर्व व्यवस्थित करतो येतो आम्ही तुमच्या गावामध्ये आणि त्यांना पकडून आणतो हो साहेब या लवकर या लवकर मी कावलो राजा देईले बस आता येतो तुमच्या माग जावा तुम्ही आता घरी मित्रांनो व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा आणि कमेंट सुद्धा करा आणि मित्रांना सुद्धा व्हिडिओ पाठवा.